मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आहोत पालीमध्ये. आपण अष्टविनायकापैकी जो बल्लाळेश्वर आहे गणपती, त्याला भेट द्यायला आलो आहे. आज आता आपण पार्किंगमध्ये आहोत. पार्किंग फ्री आहे, जर तुम्ही पार्किंग करू शकता. फोर व्हीलर टू व्हीलर आणि बस वगैरे असतील तुमच्यासाठी फ्री आहे पार्किंग. समोरच किल्ला एक सरसगड म्हणून आहे वरती. अगोदर आपण देवदर्शन करूया. इकडनं जायचंय मंदिराकडे. इथे नाश्ता वगैरे तुम्ही करू शकता, प्रसाद घेऊ ना. तर मित्रांनो, इथून एंट्री आहे आतमध्ये. एंट्री गेट आहे मित्रांनो. बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकमेव असा गणपती आहे जो भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे, आणि ते नाव म्हणजे बल्लाळ. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात आंबा नदीच्या सानिध्यात स्वयंभू असे बल्लाळेश्वरांचे मंदिर आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून सूर्योदय होताच सूर्याची कोवळी किरणे मूर्तीवर येऊन पडतात. मित्रांनो, हे मंदिर सकाळी 5 वाजेपासून ते रात्रीच्या 10:30 वाजेपर्यंत भक्तांसाठी खुले असते. या ठिकाणी एक परंपरा आहे. सर्वात अगोदर आपल्याला श्री धुंडी विनायकाचे दर्शन घ्यावे लागते, नंतरच आपण बल्लाळेश्वरांचे दर्शन घेऊ शकतो. ही श्री गणेशाची मूर्ती एका दगडी सिंहासनावर स्थित आहे. ही मूर्ती पूर्वाभिमुख असून तिची सोंड डावीकडे वळलेली आहे. मूर्तीची पार्श्वभूमी चंदेरी असून त्यावर रिद्धी सिद्धी आणि चांबळे धरलेले दिसून येतात. मूर्तीचे डोळे आणि बेंबी हिरजे जडीत. मित्रांनो, या मंदिराच्या आवारात मोठी घंटा असून सभामंडपाला 8 खांब आहेत. आणि या मंदिरातील आतील गाभाऱ्याच्या वरच्या बाजूस घुमट आकार असून त्यावर अष्टकोनी कमळ आहे. मित्रांनो, हे मंदिर अशा प्रकारे उभारण्यात आले आहे की हिवाळ्यात दक्षिणायनात सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. मंदिर हे संपूर्णपणे दगडे असून या दगडांच्या शिश्यांच्या रसाने एकमेकांबरोबर चिटकवलेले आहेत. साधारणतः गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, परंतु या ठिकाणी श्री बल्लाळेश्वरांच्या मंदिरात ही खासियत आहे की इथे गणपतीला बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. आपण
इकडे आहे प्रसादालय. आता आपण इथे प्रसादालयाचा आनंद घेऊया. चालू झालंय का मित्रांनो? भोजनालयात जाण्या अगोदर आपल्याला चपला आमच्या इथेच काढावं लागतात. फ्री आहे. सेल्फ सर्व्हिस आहे, तिकडे कुपन द्यायचं. काय आजी, काय फळ आहे? कणका. कसं लागते खायला? उपवासासाठी चालते काय? गडजर तुम्हाला करायचं असेल तर मॉर्निंगला तुम्ही लवकर येऊ शकता. खूप मोठा कडे जवळपास 1.5 ते 2 तास वरती जायला लागतील तुम्हाला. तर समोर दाखवतो मी तुम्हाला, जवळ सरसगड म्हणून आहे आणि खालीच बाजूला पालीचा गणपती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायलाच मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लवकर.